नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव। परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 7 मे 2025 सोयाबीन दरामध्ये होत आहे मित्रांनो चांगली सुधारणा। तर मित्रांनो, बाजार समिती परभणी अवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल। बाजार समिती गंगाखेड अवक 30 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्रा 4500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल। बाजार समिती जिंतूर अवक 77 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्रा 4175, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल।